बाबू ते आपलं सरंगवाडी ह्याच्यात जाऊ दे ना. सरंगवाडी ह्याची पोरी तिथे टाकून दे. काय म्हणता क्या चिंगू टाकेंगे भाई ताजे आहेत बघा हे टायगर फिर सकते नहीं. टाइगर है ना. टायगर आहे ना. टायगर कोणती आहे ती बघा ना छोटे मोठे. ये घेते ना बेंबू म्हणून. अरे टाइगर टाइगर मासे घालून आहे तुम्ही वेळला सांगायचं घरी मच्छी आणते म्हणून. शेर पुरण कोण कोण सांग. 80 रुपये देतात मुळ्याचे. 50 रुपयांमध्ये दिले होते बघा किती असेच ठेवायचे. काय नाही होत असेच ठेवा जिवंत राहतं. आईच्या बाईची काच बाईची काच आईच्या बाईची काच फुकचे फुक टायगर कोणची ले उगवत पाण्यात ठेवता तुम्ही निघणार जिवंत आहे करायची तर निघणार कशी. कोणत्या पाण्यात टाकावं उगवत्या पाण्यात नाही. असं करायचं आणि त्यावर खोलायचं. नाहीतर तुमचे ते हे असते ते काय म्हणतात त्याला फोडणी चालू करे आम्ही आता असतो ना त्याच्यावर खोलायचं. बघ ना काय हात बघ. हो हात लावू खायला बरोबर काय रो नानीटो नानेटो कानेटीच वाटतं. मला बिस्किट दिलं नाही तू. नाही खालो मी. मला कोण नाही. मला पण बोलायला आवाज आणि गेले तुकडे तुकडे वेगळे भरलं ना. हॅलो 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 त्या लोकांच्या फाडी घे. हॅलो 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 रात्री गाणं फ्राय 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 आज अरे
कपाचं करून टाकतो. हे वेगळं करू. हे बघा हे मोठे 70 पीस झाले हे.